सेक्रेटरी श्रीदेवी भगवती रवळनाथ व तदनुषंगिक देवस्थान पेडणे। आज आमची पेडणे येथील पौर्णिमा, कोजागिरी नाही, आश्विन शुद्ध पौर्णिमा दसऱ्याची पौर्णिमा, त्यानिमित्त आमच्या इथे मांगरात आज सकाळपासून धार्मिक विधी होत असतात। यातील धार्मिक विधीतला एक महत्त्वाचा जो विधी आहे तो म्हणजे तुळाभार। आणि हा जो तुळाभार असतो तो जे लोक काही कारणास्तव नवस करतात श्रीदेव रवळनाथाला आणि श्रीदेव भूतनाथाला, तो नवस फेडण्याचा जो विधी असतो म्हणजे ते नवस करताना नारळांचा तुळाभार करतो म्हणतात, तर गुळाचा तुळाभार असतो, साखरेचा तुळाभार असतो। आणि तुळाभार म्हणजे जो तराजू केलेला असतो, त्याला दोन्ही बाजूने पारडी असतात, एका बाजूने जो नवस केलेला असतो ती व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी जे काय नवस करून नवस कुठच्या जिन्नसाचा करतात वस्तूचा, ते एका बाजूला ठेवलेलं असतं। त्याप्रमाणे हा नवस कधी केला जातो? आज यंदा केला तर तो पुढच्या वर्षी म्हणजे आज जी पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवस लोक करतात। कधी कधी त्यांच्यावर प्रसंग येतात किंवा काहीतरी त्यांना त्यांच्या जे हेतू असतो तो साध्य व्हावा लागतो, तो साध्य झाला तर ते नवस फेडतात। त्याप्रमाणे तो नवस आज इथे फेडला जातो। ते जी हे वस्तू दिल्या जातात त्या देवाला मग आम्ही अर्पण करतो। जे सेवेकरी असतात त्यांना त्या मग विभागून दिल्या जातात आणि अशा पद्धतीने तुळाभाराचा कार्यक्रम होत असतो।